कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। चिपी विमानतळाच्या थांबलेल्या विमानसेवेबद्दल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया। पर्यटन इकडे वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न सातत्याने होता आणि राहणार आहे। आता इकडे आपल्याला माहिती आहे चिपीला पण एअरपोर्ट झालेला आहे। मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट आमच्या वेंगुर्ला सावंतवाडीपासून जेमतेम अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि त्यामुळे आता इंटरनॅशनल टुरिझम या जिल्ह्यात कसं आणता येईल या संदर्भात आम्ही काम करत आहोत। सर, चिपीचं विमानतळ आहे तर त्यामध्ये फक्त मुंबईच्या ज्या सेवा होत्या त्या सर्व बंद झाल्यात, फक्त केवळ पुणे सेवा सुरू आहे। तर ही पूर्ववत होण्यासाठी काय प्रयत्न होईल का? मी या संदर्भात गेल्या अधिवेशनात पण मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केलेली आहे आणि मी अशी विनंती केलेली आहे की जेवढे छोटे विमानतळ राज्य शासनाने उभारलेले आहेत त्या सगळ्या ठिकाणी मुंबईवरनं जी राज्याची राजधानी आहे आणि देशाची आर्थिक राजधानी आहे तिकडनं या छोट्या विमानतळावरती कंपल्सरी फ्लाईट्स ऑपरेटर्सनी ऑपरेट करणं आवश्यक असल्यामुळे त्या संदर्भातले नियम बनवण्यात यावे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।